नमस्कार. IPLचा रणसंग्राम 2022 या कार्यक्रमामध्ये मी निलेश आणि सोनिया तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण भेटतोय दुसऱ्यांदा, कारण आजची मॅच आहे मॅच नंबर 2. दिवसभरातली दुसरी मॅच आहे, संध्याकाळची मॅच आहे. ती मॅच खेळवली जाणार आहे राजस्थान रॉयल्स वर्सेस लखनौ सुपर जायंट्स या दोन संघामधले. कार्यक्रमाची सुरुवात आपण नेहमीप्रमाणे ट्रॅडिशनली करूयात. तुम्हाला पुन्हा एकदा बॅट्समन गेस करायचा आहे आणि आम्हाला सांगायचं आहे की हा बॅट्समन कोण आहे. आजच्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला उद्या देणार आहे, त्यामुळे ह्या दोन्ही प्रश्नांची आम्हाला कमेंट्स जरूर पाठवा. तर पाहूयात आजचा बॅट्समन कोण आहे तो. बघितलाय तुम्ही आजचा बॅट्समन थोडा जुना आहे, जुना म्हणण्यापेक्षा थोड्या दिवसापूर्वी खेळणार आहे. आणि आता खरं बघायला थोडीशी हिंट द्यायला हरकत नाही, कारण तो सध्या खेळत नाहीये, त्यामुळे नवीन जे आपले प्रेक्षक वर्ग आहे त्यांच्याकडे देतोय. आता तो BCCI मध्ये एक मोठं महत्त्वाचं पद पण त्याच्याकडे आहे, त्यामुळे तुम्हाला साधारण एवढी हिंट पुरे एवढी हिंट बास आहे. त्यामुळे तुम्हाला सांगायचं आहे आम्हाला त्याचं नाव आणि त्या शॉटचा रिझल्ट, हे दोन्ही आम्हाला कळवा. कमेंट्समध्ये खालती तुम्ही आम्हाला या गोष्टी सांगू शकता. येऊयात आजच्या मॅचकडे. RR वर्सेस LSG. कॅप्टन्स बद्दल काय सांगशील? आज माझी टीम आहे RR राजस्थान रॉयल्स. संजू सॅमसन प्रचंड अनुभवी कॅप्टन आहे. त्याला त्याचे बॅटर्स, बॉलर्स, फिल्डर्स प्रचंड प्रमाणे त्याला ते रोटेट कसे करायचे, वापरायचे कसे, कुठे कोणाला कधी फील्ड प्लेसमेंट उभं करायची. एक नक्की सांगायला आवडेल की त्यांनी मागच्या मॅचमध्ये 18व्या ओव्हरला लेग स्लिप आणि फर्स्ट स्लिप लावली होती. अशी फील्ड पोझिशन T20 मध्ये IPL मध्ये फार कमी वेळा बघायला मिळालेली आहे. आणि आपण एक म्हणतो ना, आउट ऑफ द बॉक्स ते संजू सॅमसन करू शकतो आणि तो करत आलेला आहे. खूप कमी वेळा त्याचं असं असतं की तो टिपिकल फॉलो करतो आणि त्याच पद्धतीने फील्ड प्लेसमेंट म्हणा, बॅटर्स म्हणा, बॉलर्स करतो. सो मला असं वाटतं संजू सॅमसन हा अतिशय एक अनुभवी आणि वेगळं क्रिएटिव्ह कॅप्टन म्हणायला काही हरकत नाही आहे. येस, क्रिएटिव्ह कॅप्टन आहेत, स्वतः सुद्धा चांगल्या फॉर्मात आहे. येऊयात दुसऱ्या कॅप्टनकडे. दुसरा कॅप्टन आहे तो KL राहुल. मॅच्युअर्ड व्यक्ती आहे, शांत डोक्याची व्यक्ती. अक्षरशः डोक्यावरती बर्फाची लादी ठेवून तो मैदानात उतरतो आणि त्याचाच फायदा त्याला होतो, कारण दोन गोष्टींचा फायदा होतो. एक तर गरम होत नाही, कारण बर्फ डोक्यावरती असतं, आणि थंडपणे निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे काम दोघंही कर्णधार बघायला गेले तर सिमिलर कॅरेक्टरिस्टिक त्यांचे आहेत. दोघंही शांत आहेत, त्यामुळे बघायला मजा येणार आहे मॅच. आजचं विकेट आहे हे वानखेडेवरचं. तुला काय वाटतंय, कसं चालेल आजचं विकेट? वानखेडे म्हणल्यानंतर मला असं वाटतं की खूप रन्स बघायला मिळणार आहेत. वानखेडे म्हणलं तर रन्स हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. सो बॅटिंग विकेट नक्की आहे आणि खूप रन्सचा पाऊस पडेल असं मला वाटतंय. रन्स तर बघायला मिळणार आहेत. त्याचाच अर्थ थोडंसं येऊया टॉसकडे. जर टॉस जिंकेल जो कर्णधार, तर मला वाटतं पण पहिले बॉलिंगच घेईल, कारण पुन्हा एकदा ड्यू फॅक्टर इथे महत्त्वाचा आहे. त्यामुळे टॉस झाल्यानंतर बॉलिंगच निवडावी असं आम्ही दोघं देखील सजेस्ट करतोय. RRचं प्लेइंग 11 बघायला गेलं आपण तर जयस्वाल आणि बटलर हे दोन ओपनिंगला येणारे बॅटर आहेत त्यांचे, आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते खेळत आहेत. आपण बटलर बघितलं की एकदा तो चालू झाला की तो थांबतच नाही 20 ओव्हर होईपर्यंत. त्याच्यानंतर 1 डाऊन येईल तो पडिकल आहे. RCBचा फॉर्मर प्लेयर आणि अतिशय एक्सपिरियन्स प्लेयर आहे तो, की त्याच्याकडे जरी यंग एज आहे, लहान आहे तो, तरी आपण बॅटिंग कशी करायला पाहिजे हे त्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यानंतर 4 पोझिशनला संजू सॅमसन. मला असं वाटतं की परफेक्ट प्लेअर आहे जो राजस्थान रॉयल्सच्या ह्या नंबरला बॅटिंगला यायला हवा, कारण ही बॅटिंग पोझिशन अशी असते की तेव्हा आपल्याला रन्स करायचे असतात, फील्ड ओपन झालेली असते आणि ॲक्सिलरेशन पण करावं लागतं, लवकर धावा कराव्या लागतात आपल्याला. त्याच्यानंतर हेटमायर आणि रियान पराग, जे मला तरी वाटतं त्या नक्कीच 11त असतील, कारण हेटमायरनी मागच्या मॅचला 42 रन केलेले आणि तो अतिशय लांब फटके मारतो, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. फक्त रियान पराग आणि हेटमायर यांच्यामध्ये मला असं वाटतं पुढे मागे थोडीशी त्यांची बॅटिंग ऑर्डर चेंज करता आली तर जास्ती मजा येईल बघायला, कारण ते दोघंही सिमिलर बॅटिंग करतात. पण रियान सुद्धा मला वाटतं अजून बॉलिंगमध्ये तशी काय मजा करू शकलेला नाही. खरं त्याकडनं अपेक्षित आहे बॉलिंग, पण तो चांगली करत होता, त्याला जमत नाही अशातला
भाग नाहीये, पण होत नाही यावर्षी त्याकडनं ते. मला असं वाटतं की थोडंसं मी म्हटलं तसं की त्याला जर बॅटिंग जर का थोडी वर दिली, बॅटिंगचे रन्स झाले की ऑटोमॅटिकली ती बॉलिंग फॉलो होईल असं मला Confidence वाटतंय. येईल त्याला तो. कॉन्फिडन्स नक्कीच येईल. त्यानंतर अश्विन आणि चहाल हे 2 स्पिनर्स आहेत, ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तुम्ही त्यांना कुठेही बॉलिंग टाकायला सांगा ते विकेट्स घेतील आणि रन्स थांबवतील. कारण हे दोघं मला असं वाटतं बॉलिंग अख्खी मीडियम पेसर्स जरी आर आरकडे असतील तरी ह्या 2 बॉलर्सचा जो रोल आहे 11मध्ये तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. कारण ते दोघं अश्विन बघायला गेला आपण तर तो नवीन बॉल टाकू शकतो, तो 15 ते 20 या ओव्हर्समध्ये टाकू शकतोय. त्याच्यामुळे त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे असं मला वाटतं. ट्रेंट बोल्ट आणि प्रसिद्ध कृष्ण हे 2 बॉलर्स आर आरचे जे आहेत ते अतिशय चांगली बॉलिंग करतात. थोडे रन्स डेफिनेटली त्यांना जात आहेत, पण मला अपेक्षा आहे ती नवदीप सैनीकडनं. त्याच्याकडे पेस आहे, फक्त तो अजून थोडी एका ठिकाणी आपण जे म्हणतो एका कॉरिडॉरमध्ये बॉलिंग करायला पाहिजे, ती थेरी थोडी अजून करायला हरकत नाही. कारण तो अतिशय चांगला बॉलर आहे आर आरला मिळालेला, सो त्यांनी त्याचा फायदा करून घेतला पाहिजे. अगदी खरं. नवदीप सैनीकडनं खूप साऱ्या अपेक्षा आहेत त्या त्यांनी पूर्ण करायला नक्कीच. पाहिजेत असं वाटतंय. तर येऊयात पुढच्या संघाकडे. पुढचा संघ आहे तो लखनौ सुपर जायंटचा संघ. त्यांनी आतापर्यंत 4 मॅचेस खेळल्यात, त्यापैकी 3 जिंकल्यात आणि 1च फक्त हरलेत. ते का हरलेत याचं ते खरं कारण मीमांसा करतील, कारण इतर संघांचं चाललंय की आपण 3 का हरलोय, यांची फक्त 1च हरलेत, त्यामुळे त्यांना विशेष काही फरक पडणार नाहीये. मागची मॅच सुद्धा ते जिंकले होते 6 विकेट्सनी तब्बल, ती पण दिल्ली बरोबर. दिल्लीचा पण एक बॅलन्स संघ होता, पण त्याला त्यांनी हरवलेलं आहे, त्यामुळे त्यांचा देखील कॉन्फिडन्स खूप वरती असणार आहे. डावाची सुरुवात त्यांच्याकडे स्वतः कर्णधार KL राहुल आणि क्विंटन डिकॉक हे दोघं जण करतील. क्विंटन डिकॉकचा फायदा असा होतो, जर टॉस त्यांच्याकडे पारड्यात पडला नाही तर त्यांची समजा पहिली बॉलिंग आली तर त्याला विकेट कळलेलं असतं, कारण किपिंग करत असतो स्टंपच्या मागे, अगदी सर्वात जवळनं विकेट त्याला कळतं, त्यामुळे बॅटिंगमध्ये त्याला चांगला फायदा होतो. मागच्या मॅचला पण बघितलं 80 रन्स त्याने केला होता, उत्तम साथ देखील दिली होती त्याला कर्णधारांनी. 24 रन राहुलनी बोर्डावरती लावला होता. एक ओपनिंग स्टँड चांगला झाला की खालची बॅटिंग अगदी सोपी होऊन जाते, क्रिकेटच सोपं होऊन जातं म्हणा ना. त्यामुळे त्या दोघांनी सुरुवात खूप चांगली करतात. 3 नंबरला त्यांच्याकडे मनीष पांडे आहे, पण मनीष पांडेवरती वारंवार हे लोक भरोसा दाखवत आहेत, पण अजून एखाद ते दुसरीच मॅच दाखवतील असं मला वाटतंय. मला आजच वाटतंय खूप की मनीष पांडे संघात नसेल असं वाटतंय, पण एक विनिंग कॉम्बिनेशन असतं म्हणतात ना, ते तोडणं पण बऱ्याच लोकांना आवडत नाही. पण मनीष पांडेकडनं खूप धावांची गरज आहे, भूक भागवली पाहिजे त्यांनी स्वतःची, पण तो हे आउटफील्डवरती करतोय, चांगले कॅचेस घेतोय, चांगली फिल्डिंग करतोय, जबरदस्त थ्रो करतोय. त्याला स्वतःला देखील जाणीव आहे कुठेतरी की रन्स होत नाहीयेत, तर इथे आपण भरपाई करून द्यावी. त्यामुळे तो एक संघात असण्याची शक्यता आहे. दीपक हुडा हे एक महत्त्वाचं नाव आहे, स्वतःच्या मेहनतीने त्याचं नाव एवढं मोठं करून ठेवलेलं आहे. भारताची कॅप यंदाच त्याला नुकतीच मिळालेली होती, त्याचाच फायदा तो इथे करतोय, रन्स देखील करतोय, बॉलिंग पण सुंदर करतोय. त्यामुळे तो संघात अविभाज्य भाग झालेला आहे आता LSGचा, तो खेळणारच आहे प्रत्येक मॅच. त्यानंतर येतोय ते एविन लुईस. एविन लुईसचं नाव मी आज घेतोय खरं, पण मला वाटतं तो आज संघात नसणार आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की ऑस्ट्रेलियाचा दमदार ऑलराऊंडर आमच्याकडे पुन्हा आलेला आहे आणि तो म्हणजे मार्कस स्टॉयनिस. द स्टॉयनिस आणि एविनचं मला कंपॅरिझन करायला सांगात तर कधीही स्टॉयनिस हा उजवा आहे, त्यामुळे बहुतेक आज लुईसला बाहेर बसावं लागेल असं मला वाटतंय. त्यामुळे मार्कसला मी संघात घेणार आहे. त्यांनी 2 फायदे होणार आहेत, 3 होणार आहेत खरं तर. एक तर बॉलिंग, बॅटिंग आणि फिल्डिंग, 3ही गोष्टींमध्ये दमदार आम्हाला साथ देणार आहे तो. त्यानंतर येणारे कृणाल पंड्या, बॅटिंग पण थोडीशी केली आहे, बॉलिंग पण चांगली करतोय, 19 रन्स मागच्याच मॅचला केला होता, त्याच्या पण बॅटला बॉल चांगला लागायला लागलाय, बॉलिंग पण चांगली करतोय, गरज असेल तेव्हा नवीन बॉल पण टाकतो, त्यामुळे तो एक ऑप्शन खूप चांगला आहे आमच्याकडे. त्यानंतर आयुष बदोनी हे नवीन पोरगं मला नाही वाटत संघाच्या बाहेर जाईल, कारण ज्या पद्धतीने ज्या टॅलेंटनी तो बॅटिंग करतोय, ज्या कॉन्फिडन्सनी करतोय, त्यामध्ये असं वाटतं की 10-12 वर्ष झाले काय ह्याला इंटरनॅशनल खेळून, सुंदर बॅटिंग करतोय, कॉन्फिडेंटली बॅटिंग करतोय. नंतर येणारे जेसन होल्डर. जेसन होल्डरकडे जबाबदारी काय आहे हे त्याला स्वतःला खूप चांगलं माहिती आहे, त्यामुळे बॉलिंग पण करतोय, गरज पडली तर बॅटिंग करू शकतो. लक्षात ठेवा 7 ते 8 नंबर पर्यंत आमच्याकडे बॅटिंग आहे, त्यामुळे खालपर्यंत बॅटिंग आहे. चेस जरी करायला लागलं तरी करू शकतो, हा बाहेर लांब लांब मारू शकतो, होल्डरच्या अंगात ताकद पण आहे, पण नवीन बॉल खूप चांगला टाकतोय. त्याला साथ दिल नवीन बॉलला तर माझ्या हिशोबाने अँड्रू टाय हा देखील गोलंदाजी करतोय. मागच्या मॅचला विकेट्स त्याला नव्हते मिळाले, पण रन्स पण 28च फक्त दिले होते, धरून गोलंदाजी करतोय तो, ते पण एक महत्त्वाचं नाव आहे. पुढचं नाव घेणार आहे मी रवी बिश्नोईचं. तो संघातनं बाहेर जाऊ शकत नाही, कारण त्याच्यासारखा
स्पिनर आत्ता तरी आपल्याला शोधून सापडणार नाही आहे. उत्तम गोलंदाजी करतोय. 22 रन्समध्ये 2 विकेट घेतल्या होत्या. 22 रन्स म्हणजे खूप कमी आहेत, लक्षात घ्या. 24 बॉलमध्ये 22 रन्स स्पिनरनी देणं म्हणजे खूप मोठी कामगिरी आहे. आणि दोन ते पण wickets- T20 मध्ये, तेही T20 आणि 2 विकेट्स पण त्यांनी घेतलेल्या आहेत. त्यामुळे खूप उत्तम गोलंदाजी करतोय. आवेश खान देखील संघामध्ये असणार आहे, जोरजोरात टाकतोय आणि त्याचा फायदा त्यांनी करून घ्यायला पाहिजे, कारण मार्कस जसा संघामध्ये येतोय त्यामुळे त्याला सपोर्ट कुठेतरी मिळणार आहे. त्यामुळे तोही नवीन बॉल टाकू शकतो, लक्षात घ्या. पण आवेशला थोडंसं मेहनत करायला लागणार आहे. 32 रन दिल्या होत्या पण चांगल्या गोलंदाजी करतोय. असं मला वाटतं एकंदरीत बॅलन्स संघ हा आहे लखनौचा आणि जिंकतायत, त्यामुळे कॉन्फिडन्स मी म्हटलं त्याप्रमाणे खूप वरती असणार आहे. आता वेळ झाली ती टॉप परफॉर्मर्सची. बघूयात RRचे टॉप परफॉर्मर कोण कोण असतील. RRचे टॉप बॅटर. RRचा टॉप बॅटर मला असं वाटतं जॉश बटलर. 100 झालेली आहे, रन्समध्ये आहे आणि ॲडिशन म्हणजे तो प्रचंड फिल्डिंग उत्तम करत आहे. म्हणजे तुम्ही त्याला किपिंग नाही दिलीत आणि बाउंड्रीवर ठेवलं, 30 यार्डमध्ये फिल्डिंग करायला सांगितली तरी तो अतिशय उत्तम फिल्डर आहे. बॉलर बघायला गेलं तर आपल्याकडे चहाल आहे. मी चहाल एवढ्यासाठी म्हणेन की तो असा बॉलर आहे की तो कुठेही मॅचमध्ये बॉलिंगला येऊ शकतो. पटकन 1 ओव्हर येतो, विकेट काढतो, त्याला थांबवलं तरी तो परत आला बॉलिंगला सेम. मी म्हणेन ऑलराऊंडर, एक कॅप्टन ऑलराऊंडर म्हणून आपल्याला कमी वेळा बघायला मिळतो. पण संजू सॅमसन, विकेट कीपर बॅट्समन, विकेटच्या मागे उभं राहून जो तो हाताळतोय, टीम ज्या पद्धतीने हाताळतोय, इट्स रिअली अमेझिंग. खरंच आहे, स्टम्प्सच्या मागे तुम्ही असताना काय करू शकतात ह्याचं आपल्याला प्रत्यय दिलाय तो धोनीनी. त्याचा शिष्य आहे हा संजू सॅमसन आणि त्यामुळे तो त्याप्रमाणे करतोय. येऊयात LSGच्या टॉप परफॉर्मर्सकडे. टॉप परफॉर्मर पहिले बघूयात बॅटर कोण असेल. बॅटर असेल तो KL राहुल. शांत डोकाने बॅटिंग करतोय. डिकॉकने जास्त रन्स केल्या होत्या मागच्या मॅचला, पण इथे आज तो काहीतरी करेल असं मला वाटतंय. बॉलरमध्ये म्हणाल तर बॉलरमध्ये आपण जाऊया जेसन होल्डरकडे. ऑलराऊंडरही आहे तो नक्कीच, पण नवीन बॉल टाकतोय त्यामुळे तो पण चांगली गोलंदाजी करणार आहे. जेसन होल्डर थांबवणार आहे बॅटर्सला असं मला वाटतंय, त्यामुळे चांगली गोलंदाजी तो करेल. ऑलराऊंडरकडे यायचं झालं तर ऑलराऊंडरमध्ये एक नवीन नाव मी देणार आहे, ते मार्कस स्टॉयनिस. स्टॉयनिस संघात असायला पाहिजे असं मला खूप वाटतंय, त्यांना देखील वाटतंय आणि तो असणार. त्यामुळे तो आज टॉप ऑलराऊंडर ठरू शकतो असं माझं तरी प्रेडिक्शन आहे. यानंतर येऊयात प्रेडिक्शन स्कोअरकडे. साधारण किती धावा संघाच्या होतील असं तुला वाटतंय? मला असं वाटतं की हे आत्ता जे IPL चालू आहे तिथे रन्स आणि रन्स, सो 170-180 तर नक्की व्हायला पाहिजे. 170-180चं भाकीत आहे. बघूया, आपल्याला थोड्या वेळातच कळेल किती धावा होत आहेत ते. ड्यू फॅक्टर नक्की आहे, लक्षात घ्या. पण 170-180च्या जवळपास ही धावसंख्या पोचेल असं वाटतंय. येऊयात नवीन सेक्शनकडे. तुझ्याकडे किस्से आम्ही रोज ऐकत असतो. आज आमच्यासाठी कोणता किस्सा घेऊन आलीस? आज असा एक किस्सा आहे. मी जेव्हा म्हणलं की इंटरनॅशनल आपण एक खेळतो तेव्हा आपण प्रत्येक फील्डमध्ये बॅटिंग, बॉलिंग आणि फिल्डिंग सगळ्यात महत्त्वाची असते. आणि ही एक अशी गोष्ट आहे की जी प्लेयर स्वतःच्या जबाबदारीवर आणि त्याच्या काही लिमिटच नसते. आपण कुठल्याही लिमिटपर्यंत आपण फिल्डिंग स्ट्रेच करू शकतो. पण एक नक्की मी आवर्जून सांगेन की मी एक वेस्ट इंडिज अगेन्स्ट मॅच खेळत होते 2011मध्ये अहमदाबादला. अनफॉर्च्युनेटली तेव्हा माझ्या फिल्डिंगमध्ये एवढं चांगलं म्हणजे माझ्यातनं 2-3 कॅचेस सुटलेले, पण त्याच्यानंतर जो कमबॅक केला तो एक असं होतं की एक कॅच आलेला आणि आपण कॅच घेतला, मी तो कॅच सुटला माझ्यातनं, बट नो बॉल होता आणि प्रेझेन्स ऑफ माइंड वापरून मला रनआउट मिळालेला. सो तो एक अतिशय महत्त्वाची गोष्ट होती ती माझ्यासाठी, कारण जेव्हा तुम्ही फील्डिंगमध्ये स्पेशली तुमचं होत नसेल, काही कॅचेस ड्रॉप होत असतील तर त्याच्यामधनं तुम्ही कमबॅक करून रनआउट आणि प्रेझेन्स ऑफ माइंड कसा वापरायला पाहिजे हे मी नक्की शिकले त्या मॅचकडे. सुपर. चूक घडली होती पण ती सुधारणं देखील तुमच्याच हातात असतं. जसं सोनियानी केलं, कॅच सुटला तरी डोकं शांत ठेवून थ्रो केला आणि रनआउट मिळवून दिलेला होता. हे आणि असे बरेच किस्से आम्ही तुमच्याकरता रोज घेऊन येणार आहोत. तर येऊयात पुन्हा आजच्या मॅचकडे. आजची मॅच पहा, खूप सुंदर अशी मॅच होणार आहे. संध्याकाळची मॅच आहे म्हणून आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा आज भेटतोय. येऊयात थोडंसं उद्याच्या मॅचकडे. उद्या मॅच कुठली आहे तुम्हाला सांगतो मी. उद्या मॅच आहे SRH हैदराबाद वर्सेस गुजरात या 2 संघामधली मॅच आहे. SRH आणि GT दोघं समोरासमोर खेळणार आहेत. ही मॅच होणार आहे ती DY पाटील स्टेडियमवरती होणार आहे आणि संध्याकाळी 7:30 वाजताची मॅच आहे. सोमवार आहे त्यामुळे एकच मॅच आहे, त्यामुळे तीही मॅच पाहायला विसरू नका. आम्ही तुमच्या भेटीला उद्या परत येणारच आहोत संध्याकाळी 4 वाजता. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.